नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. 15 एप्रिलाक ग्राम वास्तव्य कार्यक्रमाची पूर्वतयारी. कारवार. रेव्हेन्यू मंत्री आर अशोक हेमी अंकोला तालुक्यात अचवे ग्रामात वास्तव्य करचे असून 14 एप्रिलाक सांजेचे ग्रामात आगमन जावन रात्रीन वास्तव्य करतले. एप्रिल 15 ग्रामाच्या जनतेक सरकाराले मेळची सवलत मंजूर करचे आणि अहवाल स्वीकारतले आणि 16 एप्रिलाक अचवे ग्रामाच्यान वयतले अशे ग्राम वास्तव्य संबंधान पूर्वसिद्धतेची सभेत जिल्हाधिकारी कार्यालयात जाल्ल्या जिल्हा पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी यांनी माहिती दिली. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सांस्कृतिक आणि परंपरेच्या वातावरणात आदिवासी समाजात निसर्ग सौंदर्यान नटिल्या अंकोला अचवे ग्रामाची ग्राम वास्तव्याक निवड केला. या कार्यक्रमात अंदाज 3 ते 4 हजार अभ्यर्थीक सरकाराले योजनेची सवलत मेळटली हे उद्दिष्ट असा. दिव्यांगाक, ज्येष्ठाक मासिक वेतन, गरजूक हकपत्र, घरा मंजुरी, पेन्शन वेगवेगळ्या योजनेच्या मार्फत हकपत्र मेळटले असो विश्वास व्यक्त केला. या ग्राम वास्तव्याक इंधन मंत्री सुनील कुमार, शिवराम हेब्बार, विधानसभा अध्यक्ष विश्वेश्वर हेगडे कागेरी, जिल्ह्याचे आमदार, विधान परिषद सदस्य आणि विविध खात्याचे अधिकारी भाग घेतले अशी माहिती दिला. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारात युगादी उत्सवाच्या निमित्तान हिंदू जागरण मंचाच्या कार्यकर्त्यान बायक मोर्चा कारवारच्या सिद्धिविनायक देवळा खंयच्यान सुरवात करून सुभाष सर्कल, कोडीबीर रस्तो, कारवार कोडीबाग रस्त्यावेल्यान प्रयाण केले. या वेळार कार्यकर्त्यान केसरी ध्वज घेवन जय श्रीराम म्हण घोषणा केली. युगादी निमित्तान अंकोलात वाहनाचेर मिरवणूक. अंकोला. युगादी सणा निमित्तान अंकोलात वाहनाचेर हिंदू बांधवान मिरवणूक काढून युगादी साजरी केली. हिंदू धर्माचे एकोप्य आणि सनातन धर्माचे रक्षण या निमित्तान मिरवणूक काढून हिंदू बांधवाक जागृती केली.
हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. अस्नोटी निवृत्त सैनिक संस्थेलो 4थ्या वर्षाचो मनोमिलन म्हणल्यार गेट टुगेदर कार्यक्रम 3 एप्रिलाक कारवार तालुक्याच्या अस्नोटीत निवृत्त सैनिकाले एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर असोसिएशन नावाची रजिस्टर संस्था असून त्या संस्थेचो 4थ्या वर्षाचो मनोमिलन म्हणल्यार गेट टुगेदर कार्यक्रम 3 एप्रिलाक असून तेजी जोरदार पूर्व तयारी चल्ला. या संस्थेत 100पेक्षा जास्त सदस्य असून अस्नोटी शिवाजी हायस्कुलात या कार्यक्रमाचे आयोजन केला. या कार्यक्रमात कारवारचे आमदार रुपाली नाईक, दिनकर साळुंके प्रीमियर सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, अनिल एम सावंत गजराज बिल्डर्स, इंदुप्रभा व्ही डेप्युटी डायरेक्टर सोल्जर बोर्ड कारवार, विदेश्वरी नाईक PDO ग्रामपंचायत अस्नोटी हेमी आमंत्रित पाहुणे उरतले. संस्थेच्या सदस्यां सूट आणि सेवा मेडल घालून सकाळी 8 वाजताना शिवाजी हायस्कुलात आपल्या परिवारासकट हजर रावचे अशी कळवणी संस्थेचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण साळुंके हेमी केला. 8:30 वाजताना शिवाजी हायस्कुलाकडच्यान संस्थेचे निवृत्त सैनिकाले परिवारासकट मिरवणूक उरतली. या मिरवणुकेक आमदार रुपाली नाईक हेमी सकाळी 8:30 वाजताना चालना दितले. मिरवणूक शिवाजी हायस्कूल ते सावंतवाडा, प्लॉट, भगतवाडा, मड्डामक्की, मधेवाडा, रामनाथ देवस्थान, देऊळशिट्टा, कोळगे, पेट्रोल पंप, होसाळी रोड, थोरलेबाग, आरव गणपती देवस्थान आणि परत मिरवणूक मूळ जाग्यार शिवाजी हायस्कुलात येतली. 11 वाजताना आमंत्रित पाहुण्याले कार्यक्रमासंबंधान उलोवप जातले. 1:30 वाजताना भोजन. या सगळ्या कार्यक्रमाक संस्थेच्या सदस्य आणि परिवारान हजर राहून कार्यक्रम यशस्वी करचो असे संस्थेच्या पदाधिकाऱ्यान कळयला. हिंदू नवीन वर्ष युगादी उत्सवाच्या निमित्तान आज युवा नेता श्री विवेक हबार हेमी मुणगोळ शहराच्या मारिकंबा देवळाक भेट दिवन विशेष पूजा करून देवीलो आशीर्वाद घेतले. ह्या वेळार मंडळाध्यक्ष श्री नागभूषण हावणगी, जिल्हा पंचायत माजी सदस्य श्री रविगौडा पाटील, प्रमुख श्री उमेश बिजापूर, श्री सिद्धू हडपद, श्री KC गलबी, श्री संतोष तळवार तसेच स्थळी प्रमुख आणि कार्यकर्ता उपस्थित आशिले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. विद्युत तारीचे शॉर्ट सर्किट गोठ्याक उजो. शिरसी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी तालुक्याच्या कोप्पेसर ग्रामात विश्वनाथ हेगडे हेमगेल्या गोठ्यात विद्युत शॉर्ट सर्किटान उजो लागून गोठो जळील घटना घडली. या उजान गोठ्यात आशिल्ले सुकी तण आणि सुपारी जळून गेले आणि गोठो बरोच जळलो. घटनास्थळार अग्निशामक दळ येवन उजो निवयलो. हेजगोम अधिकारी जाग्यार येवन पंचनाम करून गेले. देवादयेन या दुर्घटनेत कसली जीवितहानी जाली ना हे नशीब. या गोठ्या बाजूनच नवीन घर बांधकाम सुरू आशिल्ले तेका थोड्या या उजान नुकसान जाला. पुढले तपास अधिकारी करते आसात. ನಾನು ಒಲೆ ಪಟ್ಟ ಪಟ್ಟ ಜ್ಯೋತಿ ನಂಬರ್ ಹೊಡೆದು ಹಿಂಗ इतल्यान
कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।